निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। नमस्कार। रामकृष्ण विवेकानंद गुरु शिष्य संबंध हे यावेळच्या अभिवाचनासाठीचे पुस्तक। स्वामी विवेकानंदांच्या जन्माला 150 वर्ष पूर्ण होत असल्याच्या पार्श्वभूमीवर सार्धशती समारोह समितीने विवेक विचार साहित्य सेवेअंतर्गत जी अनेक पुस्तके प्रसिद्ध केली त्यातले हे 11व्या क्रमांकाचे पुस्तक। सौ मनीषा अभ्यंकरांनी हे अभ्यासपूर्ण पुस्तक लिहिले आहे। 18 फेब्रुवारी हा परमहंसांचा जन्मदिन, पण 15 मार्च 2021 म्हणजेच फाल्गुन शुद्ध द्वितीया ही परमहंसांची जन्मतिथी। रामकृष्ण परमहंसांना झालेल्या त्रिदर्शनांचा उल्लेख पुस्तकाच्या प्रारंभीच आहे। त्यातल्या पहिल्या दर्शनात उल्लेख आहे तो समाधीमग्न अवस्थेत असलेल्या 7 ऋषींचा आणि एका दैवी बालकाचा। ते बालक त्यातल्या एका ऋषीवरांना कोमल हाताने मिठी मारते व म्हणते, मी पृथ्वीवर चाललो आहे, तुम्हालाही माझ्याबरोबर यायचे आहे। रामकृष्ण म्हणतात, त्या ऋषींच्या शरीर व मनाचा एक अंश उज्ज्वल ज्योतीचं रूप घेऊन पृथ्वीवर उतरताना मी पाहिला। ते दैवी बालक मी होतो, तर ते नर ऋषी म्हणजे साक्षात नरेंद्रनाथ म्हणजेच स्वामी विवेकानंद होते। या उलट होती नरेंद्रनाथांची गुरुविषयीची भावना। ते म्हणत, जेव्हा मी पण उरत नाही तीच असते खरी ज्ञानाची अवस्था, तीच सर्वोच्च सत्य अवस्था। प्रत्येकात ती अंतस्थ ज्योत असते, पण ती झाकलेली असते, जणू काही लोखंडी पिंपात तेवणारा दिवा। त्यातून त्या दिव्याचा थोडाही उजेड बाहेर पडू शकत नाही। पावित्र्य व निस्वार्थता यांच्या तेजाने ते लोखंडी आवरण जर पातळ होत गेलं तर ते काचेसारखं होतं। श्री रामकृष्ण म्हणजे लोखंडाच्या बरणीचं काचेच्या बरणीत झालेलं रूपांतर। 136 पृष्ठांचं हे पुस्तक 100 रुपयात विवेकानंद केंद्राच्या शाखांमध्ये किंवा अगदी मराठी प्रकाशन विभागाच्या पुण्यातील कार्यालयातही उपलब्ध आहे। तेव्हा जरूर संपर्क साधा ही विनंती। धन्यवाद। नमस्कार मंडळी। अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जन शलाकया चक्षुरुन्मीलितं तस्मै श्री गुरवे नमः। अज्ञानरूपी अंधाराने अंधत्व आलेल्या व्यक्तीचे डोळे ज्ञानरूपी शलाकेने उघडले त्या श्री गुरुला माझे नमन असो। गुरु गोविंद दोऊ खडे काके लागू पाय, बलिहारी गुरु आपने गोविंद दियो बताय। गुरु आणि प्रत्यक्ष गोविंद परमेश्वर दोघेही समोर उभे आहेत। क्षणभर मन बावरते, पण दुसऱ्याच क्षणी मन निर्णयही घेते। प्रथम गुरु चरण वंदिन, त्या गुरुनेच तर मला
परमेश्वराची जाणीव करून दिली आहे. ती अनुभूती मला गुरुकृपेनेच प्राप्त होऊ शकली. हाच भाव आपण स्वामी विवेकानंद म्हणजेच नरेंद्रनाथ व ठाकूर म्हणजेच श्री रामकृष्ण परमहंस यांच्या नात्यात पाहतो. ईश्वराचे अस्तित्व मान्य करायचे तर त्याचे दर्शन झालेच पाहिजे. हा हट्ट, ही जिद्द असणारा नरेंद्र तर त्याच्यातील अलौकिकत्व ओळखून विश्व कल्याणाचे कार्य करणार तर हाच नारायण अलौकिक कार्य करून नराचा नारायण होईल. यासाठी त्याची व्याकुळतेने प्रतीक्षा करणारे गुरु रामकृष्ण परमहंस. आज आपण रामकृष्ण विवेकानंद गुरु शिष्य संबंध यातील काही भाग ऐकूया. गुरु शिष्य परीक्षा. श्री रामकृष्णांनी नरेंद्रनाथांची घेतलेली परीक्षा. श्री रामकृष्णांनी नरेंद्रनाथांचा मनोमन शिष्य म्हणून स्वीकार केला होता. जगन्मातेचे फार मोठे कार्य त्याच्याकडून घडणार आहे याची रामकृष्णांना जाणीव होती. नरेंद्रनाथांचे अलौकिक गुण ते सर्व भक्तांना वर्णन करूनही सांगत असत. त्याचबरोबर ते त्यांची अधूनमधून परीक्षाही घेत असत. सतत नरेंद्रनाथांचे गुणवर्णन करणाऱ्या श्री रामकृष्णांनी एकदा सतत महिनाभर नरेंद्रकडे दुर्लक्ष केले. नरेंद्रनाथ आले तरी रामकृष्ण त्यांच्याशी बोलायचे नाहीत. इतर भक्तांबरोबर बोलत राहायचे. कोणीही नसताना नरेंद्र खोलीत आले तर रामकृष्ण चक्क भिंतीकडे तोंड करून बसायचे. हा प्रकार सतत महिनाभर होत असूनही नरेंद्रनाथांच्या दक्षिणेश्वरच्या वाऱ्या चालू होत्या. शेवटी एक दिवस श्री रामकृष्णांनी विचारलं, मी तर तुझ्याशी एक शब्द सुद्धा बोलत नाही, तरी तू इकडे कशाला येतोस? नरेंद्रनाथांनी प्रत्युत्तर दिले, मी काय तुमच्याशी बोलायला मिळते म्हणून इथे येतो अशी तुमची कल्पना आहे की काय? माझं तुमच्यावर प्रेम आहे, तुम्हाला पाहावंसं वाटतं म्हणून मी इथे येतो. श्रीरामकृष्ण संतुष्ट झाले. त्यांना कळून चुकले की असे दुर्लक्ष व उपेक्षा वाट्याला आल्यावर नरेंद्र सारखाच असामान्य धारणा असलेला मनुष्य टिकू शकणार. दुसरा एखादा कधीच तोंड फिरवून निघून गेला असता. तिथे सतत कौतुक वाट्याला आले होते. तिथे अपमानास्पद वागणूक मिळूनही नरेंद्रनाथ डळमळले नाहीत. ही त्यांची वृत्तीच आयुष्यातील कठीण प्रसंगात कामास आली. एकदा रामकृष्ण त्यांना पंचवटीस घेऊन गेले व त्यांना म्हणाले, हे बघ, कठोर साधनेमुळे मला काही अलौकिक सिद्धी प्राप्त झाल्या आहेत. मला तर त्यांचा काही उपयोग नाही, तेव्हा जगन्मातेच्या परवानगीने मी त्या तुला देऊ इच्छितो. मला तिनं सांगितलं आहे की तुझ्या हातून फार मोठे कार्य घडणार आहे, तेव्हा त्या कार्यात सिद्धीचा तुला उपयोग नक्कीच होईल. प्रत्यक्ष जगन्मातेच्या परवानगीने श्री रामकृष्ण आपल्याला सिद्धी देणार असं म्हटल्यावर एखादा शिष्य किती हुरळून गेला असता नाही. तेव्हा श्री रामकृष्णांच्या अलौकिक शक्तीचा प्रत्यय सुद्धा नरेंद्रनाथांना प्रथम 3 भेटीत आलाही होता. तेव्हा आपण हो म्हटले तर ते आपल्याला नक्कीच सिद्धी देऊ शकतील याविषयी नरेंद्रनाथांची खात्री होतीच. पण नरेंद्रनाथ श्री रामकृष्णांना म्हणाले,
ईश्वराचे दर्शन होण्यासाठी या सिद्धींचा उपयोग होईल का? श्री रामकृष्णांनी सांगितले नाही. ईश्वर दर्शनासाठी त्यांचा उपयोग होणार नाही. पण ईश्वर दर्शन घडल्यावर तुला जेव्हा प्रत्यक्ष कार्य करण्याची वेळ येईल ना, तेव्हा तुला त्यांचा खूप खूप उपयोग होईल. यावर नरेंद्रनाथांनी दिलेले उत्तर खरोखर विचारात घेण्यासारखे आहे. ते म्हणाले, तर मग मला त्या शक्ती नकोत. आधी मला ईश्वराचे दर्शन प्राप्त करून घेऊ दे. मग मला ठरवता येईल की त्या शक्तींचा मला काय उपयोग आहे. आधीच जर मी त्या शक्ती घेऊन बसलो तर मला माझ्या ध्येयाचा कदाचित विसर पडेल आणि कदाचित मी त्या सिद्धींचा स्वार्थासाठी उपयोग करीन आणि दुःखाचा प्रसंग निर्माण होईल. केवढा विवेक आहे त्या बोलण्यात. अनाधिकारी मनुष्याच्या हातात एखादी गोष्ट गेली की तिचा दुरुपयोग होतो. ही तर नित्यातील अनुभवाची गोष्ट आहे. श्री रामकृष्णांबद्दल त्यांना वाटणारे प्रेम हे स्वार्थासाठी नव्हते, हे या प्रसंगातून दिसून येते. तसेच श्री रामकृष्णांना नरेंद्रनाथांबद्दल वाटणारे प्रेम सुद्धा अनाठाई नव्हते, हेही आपल्याला समजते. नरेंद्रनाथांनी श्री रामकृष्णांची घेतलेली परीक्षा. नरेंद्रनाथ श्री रामकृष्णांच्या संपर्कात आल्यापासूनच ते त्यांची परीक्षा घेत होते. सामान्य पुजार्याच्या पदावर असणारा हा खेडवळ मनुष्य कसा आहे याचं ते निरीक्षण करत होते. पहिल्या 3 भेटीत त्यांना त्यांच्यामधील अमानवी सामर्थ्याचा प्रत्यय आल्यावर सुद्धा ते त्यांना सर्व भावे शरण गेले नाहीत. अलिप्तपणे ते त्यांचे वागणे, बोलणे, चालणे, त्यांची समाधी अवस्था, ते करत असलेला उपदेश सूक्ष्मपणे अवलोकन करत राहिले. जी गोष्ट मनाला पटत नसे त्याविषयी ते वादविवाद करायलाही मागे पुढे पाहत नसत. एखाद्या मनुष्याशी श्री रामकृष्ण बोलले नाहीत किंवा त्याच्या हाताची मिठाई त्यांनी खाल्ली नाही तर नरेंद्र त्या माणसाच्या चारित्र्याची सूक्ष्मपणे चौकशी करत. मग त्यांना अनुभवास येईल की खरेच त्या माणसाचे चारित्र्य चांगले नाही. अनैतिक वर्तन असणाऱ्या व्यक्तींनी रामकृष्णांच्या पायाला हात लावून नमस्कार केला की त्यांना विंचू डसावा अशा वेदना होत. पुढे पुढे त्यांना धातूच्या भांड्यांचा स्पर्शही सहन होईना. तेव्हा होणारी गैरसोयही त्यांना जाणवत होती. तेव्हा एकदा त्यांची परीक्षा पाहावी असे नरेंद्रनाथांच्या मनात आले. श्री रामकृष्णांच्या खोलीत कोणी नाही असे पाहून त्यांनी रामकृष्णांच्या बिछाण्यात 1 रुपया ठेवून दिला व ते बाहेर गेले. श्री रामकृष्ण पलंगावर बसले तर त्यांना तीव्र वेदना होऊ लागल्या. त्यांनी अंथरूण तपासले तर त्यांना चादरीखाली रुपया दिसला. इतक्यात नरेंद्रनाथ आत आले. झाला प्रकार पाहून ते वरमले. हळूहळू श्री रामकृष्णांचे अवतारच त्यांच्या प्रत्ययास येऊ लागले होते. नंतर त्यांनी अनन्य भावे श्री रामकृष्णांच्या पायाशी आश्रय घेतला. त्यांनी शेवटच्या आजारात रामकृष्णांची मनोभावे सेवाही केली. तरीही विवेकानंदांनी म्हणजेच नरेंद्रनाथांनी रामकृष्णांची अगदी अखेरच्या क्षणी सुद्धा परीक्षा घेतली. भक्तांबरोबरच्या संवादात ते नेहमी सांगत की ईश्वरच मानवी तनु धारण करून धराधामी लोक कल्याणार्थ येत असतो. त्याचबरोबर ते स्वतःच्या अवतारत्वाचाही कधी स्पष्टपणे तर कधी अस्पष्टपणे उल्लेख करत असत. ईश्वर
प्रत्यक्ष मानव रूप धारण करून अवतीर्ण होतो. हा जो अवतार शब्दाचा स्थूल अर्थ आहे, त्याच दृष्टीने श्रीरामकृष्ण स्वतःला ईश्वरावतार समजत असत. पण नरेंद्रनाथ त्यांना वेदांत दृष्ट्या ब्रह्म मानत असत. शेवटच्या आजारात रामकृष्ण अत्यवस्थ असताना त्यांना श्वासोच्छ्वासाचा त्रास होऊ लागला. त्यांची ती अवस्था पाहून नरेंद्रनाथांच्या मनात विचार आला, या वेदनामय स्थितीत मी अवतार आहे असे हे म्हणू शकतील काय? आणि त्याच क्षणी श्री रामकृष्ण नरेंद्रनाथांना म्हणाले, अरे नरेन, अजून तुझी खात्री पटली नाही, पण ध्यानात ठेव, जो राम होता, जो कृष्ण होता, तोच आता या देहाच्या ठाई रामकृष्ण आहे. आणि तेही वेदांतातल्या अर्थाने नाही, तर साक्षात. आपल्या मनात विचार येताच, श्री रामकृष्णांच्या मुखातून आलेले ते शब्द ऐकताच नरेंद्रनाथ दिग्मूढ झाले. इतके दिवस आपण रामकृष्णांचे सतत निरीक्षण करून इतके अनुभव घेतले, तरी सुद्धा त्यांच्या अशा आजारपणात आपल्या मनात असा विचार यावा, याबद्दल नरेंद्रनाथांना स्वतःचीच लाज वाटली. या इहलोकाचा निरोप घेता घेता रामकृष्णांनी नरेंद्रनाथांच्या मनात कोणतीही शंका येऊ दिली नाही. नमस्कार. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्र जागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात. 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.